आपण इथे बनवणार आहोत डोनट्स, ज्याला मी कुकी कटरनी वेगवेगळ्या प्रकारचे शेप देणार आहे। तुम्हाला डोनट्सचा हवा आहे तर तसा आकार देखील तुम्ही बनवू शकता। तर त्या पिठासाठी इथे मी मैदा घेतलेला आहे। हा जो आहे हा 1.25 किलो मैदा आहे, म्हणजे 1 किलो आणि 250 ग्राम इतका हा मैदा आहे। आता ह्या 1.25 किलो मैद्यासाठी ना मी घेतलेले आहे अर्धा किलो साखर। हे पहा, मिक्सरच्या भांड्यात घेतली आहे कारण आपण ही दळून घ्यायची आहे। आणि इथे पहा, ही आहे पावशर। अशी करून मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे। कमी जास्त अगदी तुमच्या आवडीवरती आहे, तुम्हाला किती गोड हवेत किती नाही त्यानुसार तुम्ही घ्या। 50 ग्राम काजू आणि 50 ग्राम बदाम घेतलेले आहे। 1 टीस्पून बेकिंग पावडर, थोडीसा इथं आहे जायफळाचा छोटा तुकडा आणि 10 ते 12 वेलची। हे आपण मिक्सरला जेव्हा साखर दळू त्याच्यामध्ये हे ॲड करायचं, म्हणजे हे देखील वाटलं जाईल। आणि इथं घेतलंय मी साजूक तूप। तर हे साजूक तूप आहे ना, हे 200 ml आहे। तर ह्यातलं आपण फक्त अर्ध तूप वापरणार आहे। तर तुम्ही ह्याच्याऐवजी डालडा देखील वापरू शकता किंवा वनस्पती। हे आहे गाईचं तूप। आणि इथे मी घेतलेली आहेत अंडी, कारण आपण हे जे पीठ मळणार आहे हे फक्त अंड्यामध्ये मळायचं, ह्याच्यात पाणी वगैरे ॲड करायचं नाहीये। हे तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे ह्याची जी चव आहे अगदी केकसारखी लागते। त्यामुळे अजिबात ह्याच्यात पाणी टाकायचं नाही, फक्त अंड्यामध्ये हे आपण मिक्स करणार आहे। तर अंडी तुम्हाला जितकी लागतील तितकी घ्यायची आहे। मी तुम्हाला शेवटी सांगेल मला किती अंडी लागली। सध्या मी इथे 6 अंडी घेतलेली आहे। तर आता पण सगळ्यात आधी काय करायचं आहे ना, ही जी साखर आहे ही दळून घ्यायची आहे। आणि दळताना या साखरेमध्ये आपण ॲड करायचं आहे वेलची, जायफळ आणि हे काजू बदाम जे आहे ह्याची पण आपण पावडर करून या पिठामध्ये ॲड करणार आहे। हे पहा, आता आपण साखरेमध्ये ना काजू आणि बदाम ॲड करायचे आहेत। तर सगळ्यात आधी हे पहा, आपण इथे ॲड करायचं आहे वेलची आणि जायफळ, म्हणजे हे छान साखरेबरोबर ना बारीक होतं। आणि बेकिंग पावडर जी आहे आपण जी घेतलेली 1 टीस्पून, ही आपण इथे मैद्यामध्ये ॲड करायची। हा मैदा मी चाळून घेतलेला आहे। आणि आपण ह्याच्यामध्ये ना 1 टीस्पून आहे ना मीठ पण टाकायचं आहे, फक्त थोडंसं 1 टीस्पून मी मीठ घेतलेलं आहे, जास्त ॲड करायचं नाहीये। आणि ह्याच्यामधले काजू बदाम आपण साखरेबरोबर वाटून घ्यायचे आहेत। हे राहिलेले आपल्या ह्या साखरेबरोबर आपण वाटून घ्यायचे आहे। पहिले आपण आता हे वाटून घेऊया। मिक्सरला छान अशी याची बारीक पूड करून घ्यायची आहे। हे पहा व्ह्यूअर्स, तर काजू बदाम वेलची जायफळची पूड झालेली आहे, तुम्ही बघू शकता छान अशी। तर आपण तीही या पिठामध्ये ॲड करायची आहे। हे पहा, आता हे राहिलेले काजू बदाम आणि साखर, खूप जास्त एकदम साखर टाकायची नाहीये, थोडी थोडी जशी मिक्सरच्या भांड्यामध्ये जागा होईल तशी दळून घ्यायची। साखर अगदी तुमच्या चॉईस आहे। इथे मी 1.25 किलो मैद्यासाठी आहे ना अर्धा किलो साखर घेतली आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता। आता आपण हे वाटून घेऊया मिक्सर। हे पहा, आता ही देखील काजू बदामची आपली पूड झालेली आहे साखरेबरोबर। जर तुमच्याकडे ना काजू बदाम जर तुम्ही ॲड करू शकत नसाल तर तुम्ही ना इथे सुक्या खोबऱ्याचा जो डेसिकेटेड कोकोनट मिळतं ना, त्याचा जो किस मिळतो ना, तो 1 वाटी भरून, म्हणजे आपण हे 50-50 ग्राम घेतले होते ना काजू बदाम, त्याचप्रमाणे 100 ग्राम जे आहे ना, तुम्ही तो डेसिकेटेड खोबऱ्याचा किस घेऊन तो देखील ॲड करू शकता। तर जरुरी नाही की तुम्हाला काजू बदामच हवे आहेत, त्यांनी पण खूप छान टेस्ट येते। आता आपण हे मिक्स करून घेऊया छान असं। आणि आता आपली राहिलेली साखर पण आपण दळून घ्यायची आहे। हे पहा, इथे आता आपण राहिलेली साखर देखील दळून टाकलेली आहे आपल्या मिश्रणामध्ये। तर सगळ्यात आधी हे ना एकजीव करायचं। इथे मी वेलची पावडर वापरलेली आहे, पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथे ना व्हॅनिला इसेन्सचा वापर पण करू शकता, काही हरकत नाही।
कारण आपण ह्याच्यात अंडी ॲड करणार आहे ना, तर आपल्याला कुठला तरी आहे ना फ्लेवर ह्याच्यात टाकावा लागतो. तर तुम्ही व्हॅनिला इसेन्स वापरू शकता किंवा मग वापरू शकता वेलची जायफळची पूड. इथे मी वेलची जायफळची पूड घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यातलं अर्ध तूप ह्याच्यात मध्ये ॲड करणार आहे. हे मी वितळवून घेतलेलं आहे, हे बघा. आणि आता हे जे तूप आहे ना, हे पूर्ण पिठाला छान असं चोळून चोळून घ्यायचं आहे, ज्यामुळे जे आपले डोनट आहेत ना, हे खुसखुशीत होतात. आणि हे 15-20 दिवस जरी झाले ना तरी खराब होत नाही आणि टेस्ट ह्याची खूप छान लागते, अगदी केकसारखी. तर आता हे मी तूप पूर्ण चोळून घेते मैद्याला. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपलं जे मिक्सचर आहे ना, ते पहा तुम्ही किती छान असं नाही का, एक क्रम्बली टेक्स्चर आलेलं आहे. असं म्हणजे दाणेदार असं झालंय हे पीठ. का तर आपण हे पूर्ण पिठाला ना तूप चोळून घेतलेलं आहे. आणि हे पहा बाइंडिंग पण किती छान येते, म्हणजे व्यवस्थित तूप पडलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अंडी टाकायची आहेत थोडी थोडी, आणि याला आपण मस्त असं मळून घ्यायचं आहे. त्याआधी आपल्याला ही अंडी जी आहेत ना, ती हलकीशी फेटून घ्यायची आहे. तुम्हाला जसं जसं अंडं लागेल ना, त्यानुसार तुम्ही फोडून ह्याच्यात ॲड करू शकता. एकदम सगळी फोडून ठेवायची गरज नाही आहे. थोडं थोडं जसं लागेल तुम्हाला तसं तसं तुम्ही ॲड करत जायचं आहे. मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे किती अंडी लागलीत ते. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपलं डोनटचं जे पीठ आहे ना, ते मी छान मळून घेतलेलं आहे. मला इथे टोटल 10 अंडी लागलेली आहेत. तुम्हाला किती अंडी लागतील ते तुमच्या अंड्याच्या साईजवर अवेलेबल आहे, की बारीक मोठं तुम्हाला जसं अंडं मिळेल त्यानुसार तुम्हाला अंडी लागतील. मला 10 लागलेली आहेत इथे अंडी. तुम्हाला कमी जास्तही लागू शकता. इथे मी 1.25 किलो मैदा घेतला होता, अर्धा किलो साखर घेतली होती, आणि त्याच्यासाठी 50 ग्राम काजू, 50 ग्राम बदाम आणि तूप घेतलं होतं. तर आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण हे कमीत कमी 20 मिनिटांनी, जास्तीत जास्त अर्धा तास हे झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर मी तुम्हाला ह्याचे डोनट लाटून तळून दाखवणार आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता मी इथे एका बाजूला कढईमध्ये ना तेल घेतलेलं आहे आपले डोनट्स तळण्यासाठी. आणि इथे बघा कुकी कटर आहे माझ्याकडे, वेगवेगळ्या आकाराचे आहेत. तर तुम्हाला ज्या आकाराचे आवडतील त्याचे तुम्ही आता डोनट कट करून घ्यायचे. तुम्हाला जर हे कटर नसेल तुमच्याकडे, तर तुम्ही गोल जसे नॉर्मल डोनट्स असतात तसे देखील कट करू शकता. तर आता आपण इथे डोनट लाटायला घेऊया. कधीही डोनट लाटायला घ्यायच्या आधी ना तेल तापायला ठेवायचं, म्हणजे हे लगेचच तळावं लागतं. अगदी शंकरपाळीसारखंच आहे, फक्त आपण ह्याच्यामध्ये अंडी टाकतो. बाकी जास्त फारसा काही फरक नाही. जर तुम्हाला व्हेजिटेरियन बनवायचं असेल, अंडं खात नसाल, तर तुम्ही हे पीठ मळण्यासाठी दुधाचा वापर करू शकता. आता हे गोळा आपण घेतलेला आहे. आता आपण हा लाटून घेऊया. पीठ लावायची गरज नाही ह्याला, आणि हे जास्त पातळ लाटायचे नाही आहेत. हे पहा, मी तुम्हाला कट करून दाखवते. तर इथे आपण ना हार्ट शेप घेऊया. काही हार्ट जाडीचं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आणि तेल गरम झालं की ह्याला मीडियम हीटवरती तळायचं आहे, अगदी आपण शंकरपाळी करतो ना त्याचप्रमाणे. आता इथे मी हे ताटामध्ये काढून घेते. हे पहा, आपले डोनट तयार आहे. तर आता आपण हे फ्राय करून घेऊया. मी तुम्हाला फ्राय करून दाखवते. तेल बरोबर गरम झालंय का नाही हे बघण्यासाठी एक पिठाची गोळी टाकायची आहे. हे पहा, तेल छान तापलेलं आहे. आता आपण आपले डोनट ह्याच्यात सोडूया. सुरुवातीला लगेचच हात लावायचा नाही डोनट्सला, थोडंसं सेट होऊन द्यायचं आहे तेलामध्ये, आणि नंतरच त्यांना हलवायचं आहे. आणि शक्यतो मीडियम फ्लेमवरतीच तळायचं आहे, हाय करायची नाही आहे, कारण ह्याच्यात अंडी असल्यामुळे हे पटकन शिजतं आणि करपण्याची शक्यता असते. त्यामुळे ह्याला मीडियम हीटवरतीच तळून घ्यायचं आहे. छान असा ब्राऊन खरपूस कलर येऊ द्यायचा आहे, म्हणजे हे जर आहे ना 15-20 दिवस जरी राहिलं तरी हे अजिबात खराब होत नाही.
अगदी बिस्किटांप्रमाणे किंवा केकप्रमाणे लागतं. हे पहा व्ह्यूअर्स, आता ह्याला छान असा ना मस्त असा ब्राऊन कलर आला आहे. तर या कलरवरती आपल्याला आपले जे डोनट्स आहेत ना ते तळून घ्यायचे आहे. जर तुम्ही ह्याच्यापेक्षा कमी पांढरट काढले ना तर हे लवकर खराब होतात, कारण ह्याच्यामध्ये अंड असतं. तर त्याला खरपूस तळणं खूप गरजेचं आहे. तर आता आपण आणखी डोनट ह्याच्यामध्ये ॲड करूया. हे पहा, आता आपण आणखीन डोनट्स ह्याच्यात फ्राय करून घेऊया. मीडियम टू हाय हीटवरतीच हे तळायचे आहेत. अजिबात लो फ्लेमवर तळू नका, नाहीतर हे खूप जास्त तेल पितील हे डोनट्स. आता अशाच प्रकारे आपण सगळे डोनट्स बनवून घेऊया, मग मी तुम्हाला ह्याची प्लेटिंग दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपले मस्त यमी यमी असे डोनट्स तयार आहे. हे बघू शकता तुम्ही, आपण किती पातळ लाटले होते आणि हे फुलून किती छान झालेत. हे बेकिंग पावडरमुळे इतके छान असे फुगतात आणि खूप छान शिजतात देखील. आता मी तुम्हाला हे एक तोडून दाखवते. हे पहा, अगदी खुसखुशीत होतात. हे पहा. त्यामुळे तुम्ही माझ्या ह्या डोनटची रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा.